नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. कोंकण समुद्र किनाऱ्याच्या पारंपरिक मच्छीमारी होडी संघटनेच्या नूतन संघाचे उद्घाटन. अंकोला. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या मंजुगुणी हिंगा कोंकण समुद्र किनाऱ्याच्या पारंपरिक मच्छीमारी होडी कार्यालया नूतन संघाचं उद्घाटन समारंभ पार पाडलो. या कार्यक्रमाचे उद्घाटन उत्तर कन्नड जिल्हा मच्छीमारी विक्री फेडरेशनचे अध्यक्ष श्री राजू तांडेल हेमी केले. या वेळार तेमी सांगले की या संघामार्फत मच्छीमाऱ्याक सरकाराल्या विविध योजनेचो लाभ घेवसाठी या संघाचो मुख्य उपयोग जातलो. मुखेल सोयरे म्हण नागेंद्र उमेश अंचेकर हेमी सांगले की संघटना म्हणल्यार सगळ्यांक मेळन कार्य करची एक मनाची शक्ती असो सल्लो दिलो. अध्यक्षस्थानार एनसीसी कमांड तसेच पीएम हायस्कूलचे शिक्षक जी.आर. तांडेल हेमी सांगले की या प्रदेशातल्या युवा शिक्षण क्षेत्रात क्रियाशील असून हो संघ राज्यात नावार उपाक येऊ अशी तेमी शुभेच्छा दिली. मुखेल पावणे म्हण सुभाष तांडेल, श्रीमती कुंदा तांडेल, होन्नेबैल ग्रामपंचायत अध्यक्ष वेंकटरमण के नाईक, ग्रामपंचायत सदस्य, नूतन संघाचे सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ हजर आशिल्ले. या कार्यक्रमात राजू तांडेल आणि श्री नागेंद्र अंचेकर हेमका संघा वतीन सन्मानित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश वी बानावळीकर हेमी केले तर स्वागत आणि आभार प्रदर्शन सुदर्शन तांडेल हेमी केले असे प्रसार माध्यमाक कळेला. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಇದೊಂದು ಸಂತೋಷದ ಸಂಗತಿ, ಖುಷಿಯ ಸಂಗತಿ. ಮೀನುಗಾರರ ಒಂದು ॲम्ब्युलन्स पलटी, चालक आणि रोगी सुरक्षित पार. कुमटा. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्याच्या नाजनूर या ग्रामात रुग्णवाहिकेची जॉईंट पट्टी अकस्मात कट्ट जाल्ल्यान चालकाले नियंत्रण चुकून ॲम्ब्युलन्स पलटी जाल्ली घटना घडली. कुमटा केंद्रा हेल्थ केअर सेंटरच्यान मणिपाल आस्पत्रेत एक रोग्याक उपचारासाठी कुमटाच्या कारुण्य ॲम्ब्युलन्स मार्फत व्हरतना होन्नावरच्या नाजनुरा लागीं ॲम्ब्युलन्साची जॉईंट पट्टी अकस्मात कट्ट जाल्ल्यान हो अपघात घडलो. या अपघातात सुदैवान चालक आणि रुग्ण सही सलामत बचावले. रुग्णाक किरकोळ जखम जाल्ले असून रुग्णाक दुसऱ्या ॲम्ब्युलन्साची व्यवस्था करून मणिपाल आस्पत्रेत धाडले. घटनास्थळार मंकी पोलीस ठाण्याच्या पोलिसांन धाव घेऊन रस्ता संचार सुरळीत करून वाहन संचाराक मार्ग सुरळीत करून दिलो असे प्रसार माध्यमाक कळेला. ನಾನು ನೋಡ್ತಿದ್ದೆ, ಮಿರರ್ ನೋಡ್ತಿದ್ದೆ. ನಾನು ಅದೇ ನೋಡಿದೆ ಮರಿ ಇಲ್ಲಿ राज्यात नंदिनी दुधाच्या दरवाढी विरोधात बीजेपी उत्तर कन्नड जिल्हा रैत मोर्चा वतीन आंदोलन. शिरसी. राज्यात नंदिनी दुधाची दर वाढील्या विरोधात काँग्रेस सरकाराविरुद्ध बीजेपी जिल्हा रैत मोर्चा वतीन शिरसीच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयामुखार आंदोलन केले. जिल्हा रैत मोर्चाचे अध्यक्ष रमेश नाईक हेमगेल्या नेतृत्वात काँग्रेस सरकाराविरुद्ध घोषणा दिली. बीजेपी जिल्हा प्रधान कार्यदर्शी श्री गुरुप्रसाद हेगडे हेमी सांगले की दुधाचे आणि इतर दैनंदिन गरजेच्या वस्तूची दरवाढ करून सरकार लुटता असो आरोप केलो. पेट्रोल डिझेल नोंदणी मुद्रांक शुल्क वाढीव करून सरकार जनतेक त्रासात घालता म्हण जुलै 3 तारखेक राज्याध्यक्ष विजेंद्र येडियुरप्पा हेमगेल्या नेतृत्वात सगळे बीजेपी आमदार विधान परिषद सदस्य मेळन मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमगेल्या निवासस्थानाक घेराव घालून आंदोलन करतले अशी तेमी सांगले. या वेळार नगर मंडळ अध्यक्ष, ग्रामीण मंडळ अध्यक्ष अनंतमूर्ती हेगडे, जिल्हा मोर्चाचे पदाधिकारी, शिरसी नगरसभा सदस्य आणि बीजेपीचे कार्यकर्ते हजर आशिले. ಇನ್ನೇನು ಹೊರ ಬರುತ್ತಪ್ಪ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಅಂತ ಹೇಳಿ ದಿನ ಕಾಯೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ, ದಿನ ಕಣ್ಬಿಟ್ಕೊಂಡು ನೋಡೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಒಂದು ಆಡಳಿತ ಇದನ್ನ ಜನ ನಿರೀಕ್ಷೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಒಂದು ಬಹುಮತ ಪಡೆದಂತ ಒಂದು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಒಂದು ಆಡಳಿತವನ್ನ, ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಆಡಳಿತ ಬರಲಿ ಹೇಳುವಂತ ನಿರೀಕ್ಷೆ ಜನರಲ್ಲಿ ಇರುತ್ತೆ. ಆದ್ರೆ ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ನಿಧಾನವಾಗಿ ಆ ಎಲ್ಲ ಭರವಸೆಗಳು, ಜನರು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದ ಭರವಸೆಗಳು ಇವತ್ತು ನುಚ್ಚು ನೂರಾಗಿದ್ದಾವೆ. ಬೆಲೆ ಏರಿಕೆ ಮೇಲೆ ಬೆಲೆ ಏರಿಕೆ, ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಬೆಲೆಯನ್ನು ಹೆಚ್ಚಳ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು,
ರಾಜಸ್ವ ಸಂಗ್ರಹ ಜಾಸ್ತಿ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಅವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಶುಲ್ಕಗಳನ್ನ, ಮುದ್ರಣ ಮತ್ತು ನೋಂದಣಿಯ ಶುಲ್ಕಗಳನ್ನ ಹೆಚ್ಚಳ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಎಲ್ಲ ಕೂಡ ನಾವು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಾಡಿದ್ದು 3ನೇ ತಾರೀಕು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಶಾಸಕರು, ಸಂಸದರು, ನಮ್ಮ MLCಗಳ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ನಾಡಿದ್ದು ಸನ್ಮಾನ್ಯ ರಾಜ್ಯದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ವಿಜೇಂದ್ರ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ, BY ವಿಜೇಂದ್ರ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಮನೆಗೆ ಮುತ್ತಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ಮನೆಗೆ ಮುತ್ತಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಂಸದರು, ಸಚಿವರು, ಶಾಸಕರುಗಳು ಒಂದು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈ ಭ್ರಷ್ಟ ಸರ್ಕಾರ, ವಿಫಲ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ನಿಜವಾದ ಬಂಡವಾಳವನ್ನು ಬಯಲು ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ರೈತ ಮೋರ್ಚಾದ ಈ ಒಂದು ನೇತೃತ್ವದ ಒಂದು ಹೋರಾಟ ಇದು ರೈತ ಪರವಾಗಿಯೂ ಇದೆ, ಗ್ರಾಹಕರ ಪರವಾಗಿ ಕೂಡ ಇದೆ. ಏಕಾಏಕಿ ಹಾಲಿನ ಬೆಲೆಯನ್ನು ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಆ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಪ್ಯಾಕೆಟ್ ಹಾಲು, ನಂದಿನಿ ಹಾಲನ್ನ ಏನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದನ್ನು ಬಳಸ್ತಾ ಇರುವಂತವ್ರು ಏನಿದ್ರು, ಬಳಕೆ ಮಾಡುವಂತವ್ರು ಏನಿದ್ರು, ಅವ್ರಿಗೆ दिननित्यದಲ್ಲಿ ಅದು ಹೊರೆ ಬೀಳ್ತದೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.